नमस्कार मित्रांनो, मी स्मिता मराठी कन्याच्या ब्लॉग मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आहे. आणि अमोल बाजूने मला चिडवण्याचं काम करतो आहे. ऍक्च्युली आमच्या चेहऱ्यावरती हा जो आनंद दिसतो आहे तो आहे केरळला जाण्याचा, कारण उद्या आपण निघणार आहोत केरळला जायला. त्यामुळे या व्हिडिओ नंतर तुम्हाला जे व्हिडिओज बघायला मिळणार आहेत ते केरळ सिरीजचे बघायला मिळणार आहेत. तर आम्ही तर खूप जास्त एक्सायटेड आहोत. शॉपिंग बऱ्यापैकी केलेली आहे, खूप नाही केली आहे. अमोलला काही 2-3 टीशर्ट, मी काही 2-3 कपडे घेतलेले आहेत आणि बाकीचे जे आपले जुने आहेत तेच आहेत. आता आज आपल्याला पूर्ण व्हिडिओमध्ये पॅकिंग करायचं आहे, अजून बऱ्याच काही गोष्टी करायच्या आहेत, तर त्या सगळ्या करायला सुरुवात करूया. त्या झाला मग या व्हिडिओची पण सुरुवात करूया. अजून एक अपडेट द्यायचं, ते म्हणजे जसं आपल्या बाल्कनीमध्ये तुम्हाला इथे हिरवळ दिसते आहे, तसं इथे कलर पण दिसतील तुम्हाला. कारण तुम्हाला तर माहिती हा न्याने आणलं होतं साऊथ आफ्रिकावरून, तो बिचारा किती दिवस रिकामी होता, त्याच्यात फायनली आम्ही काल फुलं आणलेत. आणि हा सुद्धा हे सिक्कीमवरून आणलं होतं मी, सुंदरसं असं. तर आणि हे येस, हे कसं विसरू शकते मी, हे इंटू क्लब. ज्यांनी आपल्या नाशिकचा व्हिडिओ बघितला त्यांना माहिती आहे की हे आम्ही कुठून आणलेलं आहे. आणि हा एक पिंक कलरचा स्टोन आहे, मला खूप जास्त आवडला. आणि त्याने आम्हाला सांगितलं की पिंक कलर म्हणजे प्रेमाचा रंग, लव अट्रॅक्शन. हा तर हे काही अपडेट द्यायचे होते आपल्या घरामध्ये. आणि ते कॉर्नर आता एकदम सुंदर दिसतंय. हे आमच्या या व्हिडिओ मधलं शेवटचं आमचं घरचं जेवण, म्हणजे इथून पुढे 10-12 दिवस आपल्याला तिकडे राईस, इडली, वडा. उद्या जेवण रे, पण आता बनवतोय ना, आपण बनवतोय ना. घरातली सगळी कामावर आल्यानंतर मी आणि अमोलने ठरवलं की केरळला जाण्याआधी माझा एक मस्त असा एक लुक असावा. त्यामुळे आम्ही दोघांनी अचानक रॅन्डम असा प्लॅन केला आणि आम्ही दोघं माझे केस कापण्यासाठी सलूनमध्ये गेलो. आणि हेअरकट कोणता केला तो बघण्याची आय नो तुम्हाला उत्सुकता असेलच, कारण मला पोटात कसं तरी होत होतं जेव्हा मी विचार करत होते की केस कसे कापायचे आहेत. पण नंतर जो रिझल्ट आला तो नक्कीच छान आला, कारण अमोलच्या आवडीचा हेअरकट होता. केरळला जाण्याआधी मला थोडंसं माझा लुक चेंज करायचा होता, त्यासाठी मी एक एक्सपेरिमेंट करते केसावरती. आय डोंट नो, मला माहिती नाही कसं दिसणार आहे हेअरकट, पहिल्यांदा मी करते. मागे माझे केसाची डेन दाखवले तिथे. कन्फर्मेशन घेत होतं फायनल एवढी एवढी लेंथ असेल. बाजूला बसून बघण्यात जी मजा आहे ना, ती खरंच खूप मस्त आहे. अरे काप ना, कापले. नक्की पुढे याचं काय काय होणार आहे ते मला पण माहिती नाही, पण बघूया, लेट्स सी. माबून असा लुक दिसतोय आता. असा हेअरकट झालेला आहे करून, आणि एवढा सुंदर हेअरकट केल्यानंतर मी त्याच्यावरती हेल्मेट घातलं.
तर आता आम्ही कल्याणला चाललो आहे, थोडंसं काम आहे पण तिकडे ॲक्च्युली गाणं झालं होतं त्याच्यामुळे मला काही बोलता येत नव्हतं. आणि तुम्हाला माहिती आहे आपला कॉपीराईटचा इश्यू, त्याच्यामुळे मी म्हटलं की घरी जाऊनच बोलूया किंवा जिथे शांत असेल त्या ठिकाणी बोलूया. तर अमोल कसं वाटलं तुला हे पण? एक नंबर मस्त. हां अमोल म्हणतं का एक नंबर मस्त. हां तर त्याच्याबद्दल तू नंतर निवांत बोलशीलच आय नो. तर मेन महत्त्वाचं काम आहे केरळला जाण्याआधी जे मला करायचं होतं ते म्हणजे हेअर कट, तो करून झाला आहे. आता बाकीची छोटी मोठी कामं आहेत ती आता आम्ही करून घेतो पटकन. आय नो मला माहिती आहे बऱ्याच जणांना शॉक बसला असेल माझा हेअर कट बघून, पण काय करू, अमोलला माझे शॉर्ट हेअरच आवडतात. आणि तू काहीतरी सांगणार होतास तुझं एक्सपिरियन्स, ते तू आता नको सांगू घरी गेलं असता. चांगला तिथे छान आवाज येईल बरं. हां आणि आता आम्ही केरळला जाण्याआधी मम्मीला डॉक्टरकडे घेऊन यायचं होतं मला फॉलोअप करण्यासाठी. ब्लंट हेअर कट आहे, विचाराल म्हणून मी आधी सांगते. आणि बाय द वे माझ्या आईलासुद्धा माझे शॉर्ट हेअरच आवडतात, त्याच्यामुळे मी लहान केस केलेले. म्हणजे माझ्या आजूबाजूला अशी लोक आहेत ना जे मला केस बारीक करायला लागतात, लहान करायला लागतात. चांगलं वाटतं रे, सिम्पल असतं. हो ते तर असतंच. तुमच्या लेकीने केस कापलेत बघा. म्हणून तर ती जास्त पहिली पुढे आली दाखवायला. ते नवीन सोनं घेतलं नाही का ते असं असं करत सरकार. हा आमचा एक आम्ही केरळ नावाचा एक ग्रुप बनवला आहे आणि ही केरळची सगळी तयारी तुम्हाला इथे दिसते झाले. आता ऑलमोस्ट झाले. ही आपली नेहमीची ट्रेकिंग बॅग, त्याच्यातच सगळं न्यायचं आणि सगळं बसतं पण याच्यामध्ये सामान बऱ्यापैकी. हे खायचं सामान सगळं, काही पाऊचेस साईड बाय साईड इकडे डबे न्यायचे. आता 24 हजार प्रवास आहे म्हटल्यानंतर थोडं खायला नको का? हो आणि ट्रेन मधलं कोण खाईल ना. हा त्याच्यामुळेच. म्हणजे चांगलं ही असेल माहिती नाही पण माझा, मी जेव्हा दिल्लीला गेली तेव्हाचा माझा ट्रेनचा थोडा अनुभव. माझा पण खराब आहे, मी ट्रेन मध्ये कधीच खात नाही. आपले दोन घास घरचे गेलेले चांगले, त्यामुळे घरूनच दबा. कालपासून तुम्हाला काय असे अपडेट दिलेले नाही पण सगळी तयारी चालू होती. मेन मोठं अपडेट दिलं ना आपण काल, केस वगैरे कापून छोटी मोठी कामं होती ती केली, थोडं सामान घ्यायचं होतं ते घेतलं. आणि आता खरंच तुम्हाला सांगू इतकं छान, इतकं फ्री, इतकं मोकळ मोकळ वाटतंय ना मला. ऍक्च्युली उन्हाळ्यातच कापायचं होतं, या आतिशमुळे सगळी गडबड झाली, हरकत नाही पण आता कापलेत ना. आणि काल मी जे बोलत होतो ते हे आहे की जेव्हा आम्ही भेटलो होतो फर्स्ट टाइम, म्हणजे ग्रुप व्यतिरिक्त जेव्हा आम्ही फर्स्ट टाइम भेटलो होतो तेव्हा हिने केस हिचे कापले होते. तर ते माझं असं ऑब्झर्वेशन आहे, असं सगळ्यांच्याच बाबतीत असं असेल का नाही मला माहिती नाही, बट ते एक म्हणतात ना की आपल्याला एखाद्या व्यक्तीविषयी जो कॉन्फिडन्स वाटतो तो कशामुळे, तर नॉर्मली मुलींना सगळ्यात प्रिय कोणत्या गोष्टी असतील तर ते केस. तर त्या जेव्हा मी हिला भेटलो तेव्हा हिने केस कट, जी मुलगी स्वतःचे केस इतके बारीक करू शकते तर तिच्यामध्ये तो एक कॉन्फिडन्स किंवा तिच्यामध्ये डेअरपणा की अच्छा ठीक आहे जे होईल ते बघून घेतलं जाईल किंवा असा जो अप्रोच आहे ना तो मुळात तो दिसतो त्याच्यातून असं मला वाटतं. मे बी मी रॉंग पण असेल पण मला माझ्याशी समज आहे की त्याच्यातून ते असं दिसून येतं. मला डिसिजन घेण्यासाठी किंवा मला असं ठीक आहे हा माझा लाईफ पार्टनर आहे हे सांगण्यासाठी तो एक पॉईंट तिथेच एक पिक झाला होता त्या टायमाला. मला सुद्धा मला लार्ज केसांमध्ये बघून, कारण अमोलला माहिती आम्ही जेव्हा सुरगडला गेलो तेव्हा माझे केस किती लांब होते आणि तेवढे लांब केस मी इतके शॉर्ट केले होते. आणि आता पण तुम्ही बघाल माझे केस इतके शॉर्ट आहेत आणि आता सुद्धा चांगले व्यवस्थित लांब वाढले होते. पण जसं अमोल म्हणाल तसं त्याला मी लहान केसांमध्ये आवडते, मला स्वतःला मी लहान केसांमध्ये आवडते आणि प्लस माझी आई ती पण मला नेहमी बडबडत असते की केस कापत जा. आणि मी माझं असं म्हणणं आहे की ज्या गोष्टी वाढतात त्या सांभाळायच्याच का मुळात, जे आपल्याला येत म्हणजे आता केस वाढतात आहेत नख वाढतात आहेत म्हणून मी खातो त्याच्यातला भाग नाही तो वेगळाच. अरे हे सांगायचं नव्हतं ना. अरे सॉरी सॉरी. तर ज्या गोष्टी वाढतात त्याचा एवढी चिंता का करायची, आता हिचे केस इतके बारीक केलेत तर मग आता किती 2-3 महिने लागतील ना ते वाढायला.
दोन तीन महिन्यामध्ये परत ते तसेच दिसायला लागतील. तर मग ते त्याचं एवढं असं काय म्हणजे की माझे मुलींना रडतं नो ऑफेन्स, म्हणजे तुम्ही तुमचा तो जीव आहे. मी म्हटलं ना की प्रत्येकाचं ते असतं की नाही मला ते गोष्टी खूप प्रिय आहेत आणि मग म्हणून तो माझा डिसिजन घेण्यासाठी मला ती गोष्ट खूप अशी ठरली होती की नाही ज्या प्रकारे ही मुलगी स्वतःच्या केस इतके बारीक करू शकते तर ती म्हणजे मनातून सगळे मन एकदम स्ट्रॉंग आहे. तर एक छोटंसं अपडेट लाईफबद्दल आणि केसांबद्दल. आम्हाला पॅकिंगचं असं टेन्शन येत नाही, म्हणजे बऱ्याच जणांना येत असेल मे बी बाहेर जायचं म्हटल्यावरती चार चार दिवस, म्हणजे जवळ जरी अगदी महाबळेश्वर माथेरानला जरी जायचं असेल तरी लोक आठ आठ दिवस आधी शॉपिंग आणि तयारी करतात. पण आमचं इतकं फिरणं झालेलं आहे की आता आम्हाला त्याचं म्हणजे आम्ही दोन दिवस आधी पण नाही आज आम्ही पॅकिंग करतोय आणि कालपर्यंत आम्ही लिटरली शॉपिंग करत होतो. बरोबर. कपडे घेतले आम्ही काल आणि परवाच्या शनिवार याला सुट्टी होती त्या दोन दिवसांमध्ये आम्ही कपडे घेतले आणि म्हणजे काही थोडेफार टी शर्ट घ्यायला हवे होते. बॅग तर काय तयारच असते त्याच्यामध्ये आणि पाऊच जे आहे ते पण तयार असतात त्याच्यात सगळं सामान आहे. मी म्हटलं आता आम्ही ट्रॅव्हल करतो आम्हाला माहिती की आम्हाला काय काय लागणार आहे काय काय हवं असतं नेसेसरी तेवढं आपलं सामान डोळ्यासमोर दिसतं ते पटापट आम्ही पॅक करतो आणि निघतो. त्यामुळे पॅकिंग हा जो खूप मोठा इश्यू असतो बऱ्याच वेळा तो आमच्या दोघांच्याही बाबतीत नसतो. आता जायचंय दुपारी निघायचं आम्हाला पाचची ट्रेन आहे त्यामुळे आम्ही आता 3:30 निघावं लागेल आपल्याला. चला या वर्ल्ड फेमस चपात्या होत आहेत, वर्ल्ड फेमस भाजी पण झालेली आहे आणि ही व्हेरी फेमस मराठी कन्या, त्यासोबत मी जेवतो आणि मग आम्ही निघतो. आणि मग तुम्हाला आम्ही मे बी सेशन वरती भेटू नाही तर लिफ्टमध्ये एक सेशन झालं पाहिजे. नाही हा व्हिडिओ इथे संपायचा आपल्याला. हा म्हणजे आपण टायमिंग बिकिंग झालं की